सावंतवाडी शहरातील जुना बाजार आणि माठेवाडा परिसरात गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या नळपाणी योजना आणि गॅस पाईपलाईनच्या कामामुळे खणून ठेवलेल्या रस्त्यामुळे नागरिक मेटाकुटीला आले। त्या परिसरातील जागरूक नागरिकांनी नगरसेवकांसह मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली। प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी जाऊन अधिकाऱ्यांना खडेबोल सुनवत जाब विचारला। चुकीचं काम करणाऱ्या ठेकेदारासह नगर परिषद अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलंय। यावेळी कामात चूक झाल्याचं त्यांनी मान्य केलं। धुळीचं साम्राज्य निर्माण झाल्यानं तात्काळ हे रस्ते सुस्थितीत आणण्याच्या सूचना त्यांनी केल्या। माठेवाडा व जुना बाजार परिसरातील या कामामुळे पूर्ण परिसरात धुळीचं साम्राज्य पसरलंय। रस्ते खोदल्यामुळे आणि नळाच्या पाईपलाईन वारंवार फुटत असल्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे। निकृष्ट दर्जानं खड्डे बुजवून त्यावर डांबरीकरणाचा घाट घातला जात असल्याचं लक्षात येतात रहिवाशांनी आक्रमक पवित्रा घेत हे काम थांबवलं। तुझ्या मनावर वाकडी कर आणि मग विरोधी नगरसेवक देव्या सूर्याजी व देवा टेमकर यांनी नगरपालिकेच्या बांधकाम विभागावर ताशेरे ओढले। 26 मार्चपर्यंत खोदलेल्या रस्त्यांचं डांबरीकरण पूर्ण झालं नाही तर 27 मार्चपासून कोणतंही काम चालू देणार नाही। त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीला प्रशासन आणि कंत्राटदार सर्वस्वी जबाबदार राहतील असा इशारा सूर्याजी यांनी दिला। काम आम्हाला परत करून द्यायचं। सगळी कामं बंद करा सावंतवाडीतली। हे काम पहिलं करा, हे काम पहिलं करा झालं पाहिजे। आणि किती दिवसात बीबीएम करून देणार सांग मला। आता सांगा सगळ्यांसमोर बघ, सगळे रहिवासी डबल मॅन पॉवरला काय आता सांगा काय ते चुकवणार खेळ करायला आम्हाला वेळ नाही इकडे। जेवढी काम आहेत सगळी तसंच स्थानिक नगरसेवक सभापती सुधीर आळीवरेकर यांनी ठेकेदार अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले। निवृत्त अभियंता मंगेश चिटणीस यांच्यासह स्थानिक नागरिकांनी तांत्रिक बाबींकडे लक्ष वेधत कामातील त्रुटी दाखवून दिल्या। त्यावेळी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी केली असता कामाचा दर्जा सुमार असल्याचं निदर्शनास आलं। दरम्यान मुख्याधिकारी विनायक गावंडकर यांची सत्ताधारी नगरसेवक आरोग्य सभापती सुधीर आळीवरेकर, सभापती आनंद नेवगी, पाणीपुरवठा सभापती प्रतीक बांदेकर, नगरसेवक देव्या सूर्याजी यांच्यासह नागरिकांनी भेट घेत कारभाराबाबत खडेबोल सुनावले। लोकांना होणारा त्रास दूर करण्याची मागणी त्यांनी केली। नगरसेवक देव्या सूर्याजी, देवा टेमकरांसह नागरिकांनी धुळीच्या साम्राज्यामुळे होणारे हाल बघता मुख्याधिकारी यांच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला। चांगल्या दर्जाचं काम आत्ताची परिस्थिती सुधारली नाही तर विपरीत परिस्थिती निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा दिला।